पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा। श्रीवर्धन नगर परिषदेच्या पाणी पुरवठा प्रकल्प तसेच वीज सुशोभीकरण कामाचे भूमिपूजन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत संपन्न। श्रीवर्धन शहरातील पाणी पुरवठा प्रकल्प अनेक वर्ष रखडला होता। खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्री आदिती तटकरे तसेच आमदार अनिकेत तटकरे यांच्या प्रयत्नातून प्रकल्पाला भेडसावणाऱ्या सर्व समस्येवर मात करत प्रकल्पासाठी मंजुरी मिळवली। तसेच श्रीवर्धन तालुक्यामध्ये पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी तालुक्यातील पर्यटनाला चालना मिळण्याच्या दृष्टीने श्रीवर्धन समुद्र किनाऱ्याचे सुशोभीकरण या दोन्ही कामांसाठी 30 कोटी निधी उपलब्ध करून दिला आहे। त्या कामांचे भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आज दिनांक 4/7/2021 रोजी पार पडला। यावेळी रायगड जिल्हा पालकमंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे, नगराध्यक्ष फैसल हुरजुक, शहर अध्यक्ष जितेंद्र सातनाथ, तालुका अध्यक्ष दर्शन विचारे, नगरसेवक नगरसेविका प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते। कोरोना साथीच्या तसेच चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर केलेल्या उपाययोजनांचा आढावा घेतला। दरवेळी येणाऱ्या वादळानंतर नुकसान टाळण्यासाठी RCCची पक्की घरे, शाळा, ऑफिस बांधावी, विजेच्या नुकसानीबाबत अंडरग्राउंड केबल करणार असल्याचे उपमुख्यमंत्री यांनी सांगितले। तसेच शासनामार्फत होणारी कामे अधिकाऱ्यांनी चांगल्या प्रकारची करून घ्यावी व ठेकेदारांनी कामांना क्वालिटी द्यावी, अन्यथा ठेकेदारांवर व अधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्यात येईल, अशा सूचना अधिकारी वर्गाला दिल्या। पत्रकार परिषदेवेळी स्थानिक पत्रकारांनी श्रीवर्धन मध्यवर्ती रुग्णालय येथे ICU ची नितांत गरज असल्याचे निदर्शनास आणून देऊन व्यवस्था करण्याबाबत सुचविले। यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 10 बेडची ICU ची सुविधा उपलब्ध करून देऊ असे सांगितले। राजू रिकामेसह नीलिमा झिंजे, ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, श्रीवर्धन।